Morning students, we are talking we are talking about the second unit of the syllabus, and that is measures of center tendency. In the last lecture we have seen what do we mean by central tendency, and to measure central tendency what measures can be defined and what the characteristics of that and what characteristics should that measure possess. Ideal मेजर ऑफ सेंट्रल टेंडन्सी किंवा ज्याला आपण गुड मेजर ऑफ सेंट्रल टेंडन्सी असं म्हणतोय, आणि कोणत्या प्रॉपर्टीज सॅटिस्फाय करायला पाहिजेत त्यांची आपण चर्चा केलेली आहे पाठीमागच्या लेक्चरला. लेट अस कंटिन्यू द सेम टॉपिक. टुडे माय प्लॅन इज टू डिस्कस arithmetic mean for grouped and ungrouped frequency distribution along with few numerical problems. तुम्हाला आठवत असेल की मागच्या काही लेक्चर्समध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टींची चर्चा केली. त्याच्यामध्ये एका लेक्चरला मी फॉर्मॅट्स ऑफ डेटा आपण कोणकोणत्या फॉर्मॅटमध्ये मांडू शकतो त्याचे 3 फॉर्मॅट तुम्हाला सांगितले होते. एक रॉ डेटा, दुसरं डिस्क्रीट फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन आणि तिसरं कंटिन्युअस फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन. ओके, सो डेटा जर रॉ फॉर्मॅटमध्ये असेल म्हणजे ॲज अ सेट ऑफ इंडिव्हिज्युअल ऑब्झर्वेशन्स, तर आपण अरिथमेटिक मीन कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करायचा हे पाठीमागच्या लेक्चरला पाहिलेलं आहे. इट इज व्हेरी सिम्पल. पण डेटा जर फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशनच्या फॉर्ममध्ये असेल, तर त्याचं कॅल्क्युलेशन कशा पद्धतीने करायचं ह्याची चर्चा आपल्याला या लेक्चरमध्ये करायचं आहे. ओके, सो अरिथमेटिक मीन फॉर डिस्क्रीट फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन किंवा ज्याला आपण अनग्रुप्ड फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन म्हणतो आहे. तर जनरल फॉर्मॅट या डेटा सेटचं कशा पद्धतीने मांडता येईल आपल्याला. If the underlying variable takes say n distinct values x1, x2, so on xn, अशा n डिस्टिंक्ट ज्या एकमेकांपेक्षा वेगळ्या आहेत, कोणतीही व्हॅल्यू त्यापैकी सारखी नाही आहे. देर आर n distinct values taken by random variable x and these values are x1, x2, so on xn. आता या फॉर्मॅटमध्ये डेटा मांडायचं कारण काय, तर वी हॅव a large set of data. खूप ऑब्झर्वेशन्स आहेत आपल्याकडे अँड सम ऑफ दॅट ऑब्झर्वेशन्स आर रिपीटेड. काही ऑब्झर्वेशन्स परत परत आलेले आहेत डेटामध्ये आणि एकूण ऑब्झर्वेशनची संख्या खूप मोठी आहे. म्हणून आपण काय करतो, टू समराइज द होल डेटा आपण ते फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशनच्या फॉर्ममध्ये मांडतो. फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, तर हाऊ मेनी टाइम्स ए पर्टिक्युलर ऑब्झर्वेशन इज रिपीटेड इन द डेटा. एखादा ऑब्झर्वेशन डेटामध्ये किती वेळा रिपीट झालेला आहे त्याची संख्या म्हणजे त्या ऑब्झर्वेशनची फ्रिक्वेन्सी असते. सो जनरल फॉर्मॅट ऑफ द डेटा इज n distinct values taken by random variable x. They are x1, x2, x3, so on xn, and corresponding their frequencies. म्हणजे x1 is repeated f1 times, x2 is repeated f2 times, x3 is repeated f3 times, and so on. अशा पद्धतीने त्याच्या फ्रिक्वेन्सी आहेत and we denote the sum of all frequencies by capital N. Okay, so this is the general format of a discrete frequency distribution. अशा डेटाला आपण म्हणतोय डिस्क्रीट फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन किंवा अनग्रुप्ड फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन. म्हणजे काय, तर ऑब्झर्वेशनच्या व्हॅल्यूज आहेत दे आर नॉट ग्रुप्ड, सिंगल इंडिव्हिज्युअल व्हॅल्यूज त्याच्यामध्ये मांडलेले आहेत. तर अशा डेटा सेटसाठी मीन कॅल्क्युलेट करत असताना वी हॅव टू यूज दिस फॉर्म्युला. व्हॉट इज दॅट फॉर्म्युला,
x bar, it is f1 into x1 plus f2 into x2 and so on, plus fn into xn divided by f1 plus f2 plus so on fn. म्हणजे फ्रिक्वेन्सी आणि त्याची व्हॅल्यू, एक पर्टिक्युलर व्हॅल्यू आणि त्याची फ्रिक्वेन्सी यांचा प्रोडक्ट करायचा अँड add all these n terms divided by total number of observations. So in short we can write this formula as x bar is equal to summation fi into xi divided by capital N, where n is the sum of all frequencies. Okay, so this formula can be used to find out arithmetic mean for ungrouped frequency distribution or discrete frequency distribution. Let us see one example. Here we have given the frequency distribution and त्यात आपल्याला mean calculate करायचं आहे. What is that frequency distribution? So these are the marks obtained by the students. 64, 63, 62, 61, 60 and 59. And how many students got 64 marks? 8. 63 विद्यार्थ्यांना 18 विद्यार्थ्यांना 63 मार्क्स मिळाले आहेत, 12 विद्यार्थ्यांना 62 मार्क्स मिळालेले आहेत. अशा पद्धतीने 6 विद्यार्थ्यांना 59 मार्क्स मिळालेले आहेत. ओके, सो दीज आर द व्हॅल्यूज ऑफ रँडम व्हेरिएबल एक्स. 64, 63, 62, 61, 60 आणि 59. तर फ्रिक्वेन्सीज FI 8, 18, 12, 9, 7 and 6. Okay, so this is a format of discrete frequency distribution. So to compute this, the first column is observations. The given observations are written in the first column. What is second column? Their frequencies are written in the second column. And third column we have to compute, that is frequency into value. So 64 into 8, 512, 63 into 18, 1134. अशा पद्धतीने फ्रिक्वेन्सी आणि व्हॅल्यूचे आपण काय करतोय, प्रोडक्ट घेतो. अँड इन द लास्ट रो वी टेक सम ऑफ these two columns. फ्रिक्वेन्सीचा कॉलम आहे, त्याचे टोटल आहे 60, दॅट इज कॅपिटल N, आणि सिग्मा FI इंटू XI म्हणजे शेवटच्या कॉलमची टोटल आहे 3713. ओके, सो दिस इज क्वाइट सिम्पल टू ऑब्टेन calculation table. And the formula is x bar is equal to summation f into x divided by n, or you can write this as summation fi into xi divided by cap n. So 3713 भागिले 60, so value turns out to be 61.88. Okay, so this is quite simple. The same problem can be solved by another method, and that method is called shortcut method, or it is also called assumed mean method. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला पहा काय करायला लागतंय, तर उदाहरणार्थ 64 इंटू 8 किंवा 63 इंटू 18 हे प्रोडक्ट आहेत, ते काय करायला लागतात विथ द हेल्प ऑफ कॅल्क्युलेटर, किंवा आकडे जर खूप मोठे असतील तर आपल्याला अशा पद्धतीने तोंडी गुणाकार भागाकार करणं शक्य नाही होत. त्यासाठी आपल्याला कॅल्क्युलेटर किंवा कोणत्याही डिव्हाइसची मदत घ्यावी लागते. तर अशा केसमध्ये वी कॅन यूज दिस मेथड. त्याच्यामध्ये काय केलं जातं, एक मीन गृहीत धरला जातो, मानला जातो. सपोज या डेटामध्ये आपण ए हा मीन गृहीत धरला, मग काय करायचं, तर प्रत्येक ऑब्झर्वेशनमधून तो मीन मायनस करायचा आणि ज्या डेव्हिएशन्स मिळतात
त्याला मी डी आय म्हणालो. आता इन्स्टेड ऑफ एफ आय इंटू एक्स आय आपण काय कॅल्क्युलेट करायचं, एफ आय इंटू डी आय, आणि हा फॉर्म्युला वापरायचा. एक्स बार इज इक्वल टू ए प्लस समेशन एफ आय डी आय डिवायडेड बाय एम. वी गेट द सेम आन्सर. लेट अस सी हाऊ इट इज कम्प्युटेड. आत्ता जो प्रॉब्लेम आपण पाहिला त्याच्यामध्ये काय केलं, एक्सची व्हॅल्यू 64, 63, 62. आता ह्याचा डी कॅल्क्युलेट केला पाहिजे. या ठिकाणी अज्युड मीन किती आहे, 62. बोल्ड लेटरमध्ये आहे पहा लिहिलेला 62 बोल्ड लेटर्स. तर त्या प्रत्येक ऑब्झर्वेशनमधून 62 मायनस केला. डी इज इक्वल टू एक्स मायनस ए, म्हणजे 64 वजा 62, 2, 64 वजा 62, 1, 62 वजा 62, 0. अशा पद्धतीने त्या डीच्या व्हॅल्यूज आपण ऑब्टेन केलेल्या आहेत. म्हणजे अज्युम्ड मीन मेथड आणि अज्युम्ड मीन आणि ऑब्झर्वेशन्समध्ये किती फरक आहे हे आपल्याला डीच्या माध्यमातून फाइंड आउट करता येते. आता काय करायचं, तर फ्रिक्वेन्सी इंटू डी. आता डीचे आकडे खूप छोटे आलेले आहेत, त्यामुळे तो प्रॉडक्ट अगदी आपण तोंडीसुद्धा करू शकतो. सो एफ इंटू डी हे कॅल्क्युलेट केलं आणि त्याची व्हॅल्यू किती आलेली आहे, एफ इंटू डी हा संपूर्ण कॉलम कॅल्क्युलेट केला आणि त्याची टोटल मिळाली -7. ओके, बिकॉज देर आर सम डेविएशन्स विच आर पॉझिटिव्ह and some deviations are negative, so that total turns out to be a small negative number. Okay, now we can use this formula. X bar is equal to a plus sigma f into d divided by n. अज्युम्ड मीन आपण घेतलेला आहे 62. आता प्लस, पण तो 7 मायनस आहे ना, त्याच्यामुळे ते मायनस होतं. 7 डिवायडेड बाय 60 and the answer turn out to be 61.88. जे आपण डायरेक्ट मेथडनी मीन कॅल्क्युलेट केला त्यावेळेला तेच उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. सो इदर वी कॅन यूज डायरेक्ट मेथड और शॉर्टकट मेथड किंवा अज्युम्ड मीन मेथड टू कम्प्यूट मीन ऑफ डिस्क्रीट फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन. ओके, सो आय थिंक तुमच्या ते लक्षात आलेलं असेल मीन डिस्क्रीट फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशनचा कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करायचा. सो हिअर इज वन एक्सरसाइज फॉर ऑल ऑफ यू, ज्याच्यामध्ये एक्स आणि एफचे व्हॅल्यूज दिलेले आहेत, 5, 8, 12, 15, 20, 24 आणि देअर करस्पॉन्डिंग फ्रिक्वेन्सीज. तर याच्यासाठी तुम्ही काय कॅल्क्युलेट करायचं आहे, कम्प्यूट अरिथमेटिक मीन बाय डायरेक्ट मेथड ॲज वेल ॲज शॉर्टकट मेथड. तर शॉर्टकट मेथडसाठी तुम्ही 12 किंवा 15 असा अज्युम्ड मीन घेऊ शकता. प्रत्येकाने वेगवेगळा घेतला तरी सर्वांची उत्तरं सारखीच येणार. ओके, सो आय होप दॅट यू विल वर्क आउट दिस होमवर्क. सो this is enough for today's lecture. Thank you for listening lecture. See you next time.